fool. I'm the kind of G the little homies saying prayers in the street light. Once more! Once more! Once more! Fool. I'm the kind of G the little homies saying prayers in the street light. अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल सोहम 𝗏𝗏 तर मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आपण इंस्टाग्राम ट्रेंडिंग व्हायरल व्हिडिओवरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही डेमो बघून समजलाच असाल। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपण कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये बनवलेला आहे। जर तुमच्याकडे कॅपकट ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण कॅपकट ॲप्लिकेशनचे लेटेस्ट व्हर्जन प्रोव्हाइड केलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि सोबतच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या। आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलेले आहे ते आपण आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रोव्हाइड केलेले आहे। आणि मित्रांनो, आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला मित्रांनो, आपण थोडाही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक VPN डाउनलोड करून घ्यायचा आहे। डाउनलोड झाल्यानंतर त्याला ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर VPN जे आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईलला कनेक्ट करून घ्यायचा आहे, कारण हा व्हिडिओ VPN शिवाय बनणार नाही तुमचा। कनेक्ट झाल्यानंतर इथून बॅक घ्यायचं आहे आणि जी तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती टेम्पलेटची लिंक दिलेली आहे त्याला ओपन करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे ओपन केल्यानंतर इथून जे आहे ते आपली जी लिंक आहे ती तुम्हाला आपल्या टेम्पलेट्स भेटून जाईल। त्यानंतर इथे ओपन झाल्यानंतर इथे खाली स्क्रोल करून ते यूज टेम्पलेट इन कॅपकटवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर ही जी लिंक आहे ते आपल्या कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये रिडायरेक्ट होऊन जाईल। इथे लोड घेत आहे मित्रांनो। तर मित्रांनो, रिडायरेक्ट झाल्यानंतर इथून जे आहे ते यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर इथून फोटोजवरती जाऊन इथून मी जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये इमेजेस दिलेले आहे ते ॲड करून घ्यायचे आहेत, किंवा तुम्ही तुमचेसुद्धा इमेजेस ॲड करू शकता। इथून पुन्हा प्रिव्ह्यूवरती क्लिक करून इथून जे आहे ते एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्ट विदाउट वॉटरमार्क करून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओमध्ये वॉटरमार्क आहे ते कॅपकटचा लोगो हटवण्यासाठी एक्सपोर्ट विदाउट वॉटरमार्क करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर हे सर्व क्लोज करून आपला कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे। ओपन झाल्यानंतर इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे। न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर इथून जे आहे ते आपण आत्ता व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला त्या व्हिडिओला सिलेक्ट करून इथे ॲडवरती क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथून जे आहे ते व्हिडिओला सिलेक्ट करायचं आहे। व्हिडिओला सिलेक्ट झाल्यानंतर इथून इकडे स्क्रोल करायचं आहे आणि ते वॉल्यूमवरती जाऊन ह्याचा जो वॉल्यूम आहे ते पूर्ण 0 करून घ्यायचा आहे। त्यानंतर इथं डनवरती क्लिक करून इथून जे आहे ते एंडिंगवरती ते क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथून एंडिंग ह्याची जे आहे ते डिलीट करून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे पुन्हा स्टार्टरला येऊन इथे ॲड ऑडिओवरती जायचं आहे। साऊंड्सवरती जाऊन इथून जे आहे ते 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून फ्रॉम डिव्हाइसवरती जायचं आहे आणि मी जे तुम्हाला सॉन्ग दिलेले आहे ते ॲड करून घ्यायचे आहे। अशा प्रकारे ते प्लसवरती क्लिक करून सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, इथून जो आहे तो हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, जसं तुम्ही व्हिडिओ प्रिव्ह्यूमध्ये बघितला तशा प्रकारचा आपण इथे व्हिडिओ क्रिएट केलेला आहे। आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून तुमच्या गॅलरीत सेव्ह करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ जरा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला भेटूया का पुन्हा एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।